नमस्कार मित्रांनो, मी आहे गीतांजली. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला चायनीज स्टार्टर्समधली फेमस अशी डिश बनवून दाखवणार आहे. तर ती म्हणजे चिकन क्रिस्पी. तर चला आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. चिकन क्रिस्पी बनवण्यासाठी मी येथे 400 ग्राम बोनलेस चिकन घेतले आहे. लगभग 1.5 कप असेल ते. आता त्यात मी कॉर्नफ्लोअर घालते 2 टेबलस्पून. त्यासोबतच आता मी मैदा घालते 3 टेबलस्पून. आता मी त्यात मीठ घालते थोडंसं. हे बघा, थोडंसंच मीठ घेतलं आहे, ते घालूया आपण. चला तर हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया. चिकनला पीठ मस्त लागलं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा मित्रांनो, तुम्हाला चिकन अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. बारीक बारीक लांबट पीसेस करायचे आहेत त्याचे. आता हे चिकन आपण फ्राय करून घेऊया. पॅन मध्ये तेल मी तापत ठेवलं होतं. कडकडीत तापलेलं तेल आपल्याला हे चिकन सोडून द्यायचं आहे. चिकनला सोनेरी रंग येईतोवर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे सर्व चिकन आपण मस्त फ्राय करून घेऊया. जे सोनेरी रंगाचे चिकन झालं आहे ते आपण काढून घेऊया आधी. आता हे चिकन मी टिश्यू पेपरवर टाकते, म्हणजे जे एक्स्ट्रा ऑइल असेल ते त्या टिश्यू पेपरला लागून जाईल. आता हे बाकीचं उरलेलं चिकन सुद्धा आपण फ्राय करून घेऊया सोनेरी रंग येईतोवर. आता हे उरलेलं चिकन सुद्धा फ्राय झालं आहे, मी काढून घेते. त्यासोबतच मी बाकीचं जे चिकन आहे जे फ्राय करायचं आहे ते सुद्धा मी फ्राय करून घेते. चिकन आपलं सर्व फ्राय झालं आहे. आता मी एका साईडला पॅन ठेवला आहे. पॅन मस्त गरम झाला आहे. त्यात 1 टेबलस्पून मी तेल घालते. ज्यात आपण चिकन फ्राय केलं होतं तेच मी तेल वापरते. आता गरमागरम तेलात आपण आल्याचे तुकडे घालूया बारीक चिरलेले 1/2 टेबलस्पून. आता आपण लसूण घालूया 1 टेबलस्पून बारीक चिरलेला. आता हे सर्व रंग बदलेपर्यंत आपण फ्राय करून घ्यायचं आहे. लसणाचा रंग मस्त चेंज झाला आहे. आल्याचा वास सुद्धा सुटला आहे. आता यात मी स्प्रिंग अनियन घालते, म्हणजेच उलपातीचे कांदे घालते. जे सफेद कांदे होते ते घेतले होते मी. हे मी कांदे अर्धा कप घेतले असतील. आता हे मस्त फ्राय करून घेऊया 1 मिनिट हाय फ्लेमवर. गॅसचा फ्लेम कुठेच कमी करायचा नाही, हाय ठेवायचा आहे. आता यात मी कॅप्सिकम घालते, शिमला मिरची. आता यात मी चिली घातलेत 2 उभ्या चिरलेल्या. ह्या बघा, अशा प्रकारे आपल्याला चिली कट करून घ्यायची आहे. आता हे सर्व मस्त मिक्स करून घेऊया 2 ते 3 मिनिटं. आता यात मी सोया सॉस घालते 1 टेबलस्पून. वन टेबलस्पून रेड चिली सॉस घालूया. त्यासोबतच मी शेजवान चटणी सुद्धा घालते 2 टेबलस्पून. ही मी घरी बनवलेली होती, त्याची लिंक मी तुम्हाला वर देत आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता मी यात कॉर्नफ्लोअरचं मिश्रण घालते, कॉर्नफ्लोअर आणि पाण्याचं. मी 1 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घेतलं होतं, तर 5 टेबलस्पून पाणी त्यात मिक्स केला होता. ह्याने ग्रेव्ही मस्त जाडसर होईल. चला तर आता आपण फ्राय केलेले चिकनचे पीसेस घालूया. पूर्ण चिकन ह्यात घालायचं आहे. आता या फ्राय केलेल्या कुरकुरीत चिकनला ग्रेव्ही लागतोवर आपण फ्राय करून घ्यायचं आहे मस्त हाय फ्लेमवरच. आता तुम्ही बघू शकता चिकनला मस्त ग्रेव्ही लागली आहे. आता आपण यावर हनी घालूया. मध घेतली आहे मी 1 टेबलस्पून. आता यात मीठ घालूया चवीपुरता. जास्त मीठ घालायचं नाही, कारण सॉसेसमध्ये मीठ असतं.
आणि शेजवान चटणीत सुद्धा मीठ आहे. चला तर हे मस्त मिक्स झालं आहे सर्व. आता आपली चिकन क्रिस्पी तयार आहे. मी याची प्लेटिंग करून तुम्हाला दाखवते. ही बघा मित्रांनो, आपली चिकन क्रिस्पीची प्लेटिंग तयार आहे. या चिकन क्रिस्पीवर मी बारीक चिरलेली उलपात सुद्धा घातली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून कळवा. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक नक्की करा. थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.